इथं ते येते का? हा आणि हे इथून दुखत आहे गाणंपासून एकच कधीपासून आहे त्याला? हे 2-4 वर्ष झाली साहेब याला. 2-4 वर्ष? हो, पडले 2-4 होते? वर्ष हो ना. पडलो नाही. हा. मागं खाली गेला हात का काय झाला मी. नाही हे पायाचा पायाला वर्ष झालं साहेब. वर्ष झाले का? हा अच्छा, काय पडले होते का? नुसता व्यवस्था चिखलाचं होतं साहेब. हा. तर पाय नुसतं असं पडलं होतं. हा. एक्सरे काढले का इकडे काही नाही पाय. इकडे वर इकडे नाही तुमचं मान इकडे करा, पाय तिकडे करा. बरं हो, उलटे जाऊ. मान पण दुखते का? हे कळलं भात काय दुखत नाही बरं का. हा. फूड जेव्हा काय हे फूड माझ्या हां सगळं सांगितलं दमून घ्यायचं. हो. हे काय झालं होतं मामा? तिथे काय तू शेगावला गेलो, देवाला गेलो, तर आता औषध दुखत आहे. आम्ही खाली हात गेला आता काही पडलो नाही याला काही नाही. काय नाव आहे मामा तुमचं? केशव. केशव. हो. आडनाव काय? विधाते वारी आहे मी. विधाते. हां हे आता तुमचा व्हिडिओ काढायलो मी. हां ते व्हिडिओ मोबाईलवर येते. बरं हे आमच्याकडे पेशंट आहे हां केशव विभाते, हो त्यांना रमणगाव. हो त्यांना मानाच्या आणि कमराचे त्रास आहे. हो पाठ दुखते. वाटण्यासाठी हात हो ना, हात आणि पाठ दोघे दुखते ना. कोंबाड हो, कोंबड. मोठं बसून हे पेशंट पडले होते. हो हे पडले झाले. हे नाही, हे आधी दुखत होतं. ट्रीटमेंट झालेलं आहे या पेशंटचं पडल्यामुळे. आता याचा पहिला दिवस आहे, आम्ही ट्रीटमेंट करणार.